कोणत्याही क्षणी कुस्तीला सुरुवात होणार होती. दोघंही एकमेकांकडे एकटक पाहत होते. शशिकांतची ही कुस्ती एका भूतावर होती आणि बैजूराम शशिकांतकडे बघून एकटक हसत होता. शशिकांत जिंकणार की भूताच्या हाती मारल्या जाणार याचं उत्तर आपण पाहूया. पण मित्रांनो, तुम्ही मागील भाग म्हणजेच भूताची कुस्ती भाग 1 पाहिला नसेल तर तो आत्ताच पहा, कारण की ती पाहिल्याशिवाय तुम्हाला खरंच ह्या गोष्टीची मजा येणार नाही. तर चला पाहूया भूताची कुस्ती भाग 2. पण मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण की तुमच्या एक सबस्क्रिप्शनने मी किती मोटिवेट होतो मला खरंच नाही सांगता येत. सबस्क्राईब करताय ना? नाही तर शशिकांत 5.5-6 फुटाचा जरी असला तरी तो 7 फूट असलेल्या बैजूरामवर भारी पडत होता. सुरुवातीच्या काळात कुस्तीमध्ये हा शशिकांत भारी पडला. बैजूरामच्या चेहऱ्यावर एक वेगळाच क्रोध आला आणि एक मोठ्या ताकदीचा धक्का हा शशिकांतने बैजूरामला दिला. तसा बैजूराम जोरात किंकायला आणि बोलला, तू काही कर, पण तू मला आज मारू शकणार नाही, तू मला हरवू शकणार नाही, तुझा आज मृत्यू निश्चित आहे. आणि जोरजोरात हसू लागला. बघता बघता बैजूरामचे शरीर हे 8, 9, 10 फूट वाढत गेले. बैजूराम हा तर अगदी जनावरासारखा वाटू लागला. डोळे हे पांढरे भडक, नख हे मोठेच्या मोठे, पाय हे रक्ताने ओले चिंब झालेले. आणि शशिकांतला बोलला, तुझ्या आयुष्यातली शेवटची कुस्ती, यापुढे तू जिवंत नाही राहणार. क्रूर हास्य करून त्यांनी शशिकांतला जोरात उचलले आणि जमिनीवर आपटले. आणि आपला मोठा पाय हा शशिकांतला तोडवण्यासाठी त्यांनी पुढेच घेतला होता. आणि अगदी काही क्षणात शशिकांत हा बाजूला सरकला. शशिकांतचे काही काळ का होईना पण जीव वाचले होते. त्या जळक्या लाकडांच्या उजेडामध्ये इकडे मृत्यूचे तांडव चालू होते. शशिकांत आता हळूहळू लोळत हा पुढे जाऊ लागला होता. बैजूराम बोलत होता, अजून काय ताकद शिल्लक असेल तर तीही वापर. आणि शशिकांत त्या चक्राच्या बाहेर आला. शशिकांत हा चक्राच्या बाहेर आलाच होता. इकडे बैजूराम हसतच बोलला, अरे मर्दासारखा मर्द ना तू, तर खेळ ना मग कुस्ती. असं बोलताच बैजूराम हा मोठमोठ्याने धावत शशिकांतकडे येत होता. शशिकांतचे मृत्यू त्याच्या जवळ येत होते. बैजूराम हा त्याच्या जवळ आलाच होता. अगदी खाली पडलेल्या शशिकांतला तो उचलणारच. आणि त्याच क्षणी शशिकांतने त्या जळक्या लाकूडमध्ये पेटत असलेल्या एक मोठं लाकूड घेतलं आणि बैजूरामच्या दोन्ही पायांमध्ये लावलं. काही काळ का होईना पण बैजूराम जोरजोराने ओरडू लागला. बैजूराम आता रागाने फणफणत होता. बैजूरामची क्रूर नजर ही शशिकांतकडे गेली आणि त्याच क्षणी शशिकांत हा जोरात बैजूरामकडे धावत आला. आणि होती नव्हती तेवढी सर्व ताकद ही शशिकांतने एकत्र करून एक मोठी बुक्की ही बैजूरामच्या बेंबीवर मारली. बैजूराम मोठमोठ्याने किंकाळू लागला. आणि पुन्हा शशिकांतने तसेच केले. साधारण 2-3 वेळा बुक्की ही शशिकांतने बैजूरामच्या बेंबीवर मारली. बैजूराम आता हळूहळू मानवी आकार घेऊ लागला आणि अखेर तो त्याच्या पूर्वपदावर आला. इकडे बैजूराम हा पळण्याच्या मनस्थितीत होता. बैजूरामने वेग धरलाच होता आणि काही क्षणात शशिकांतने त्याला मागून धरले. शशिकांतने त्याला जोरात उचलले आणि जमिनीवर आपटले. आता इकडे चित्र बदलले होते. शशिकांत हा बैजूरामच्या छातीवर बसला होता आणि बोलू लागला, काय रे, कशाला आमच्या गावगाऱ्यांचा जीव घेतोस हा? तुला नेमकी हवंय तरी काय? मला माफ करा, मी पुन्हा इथे येणार नाही. तू येणार नाहीस ह्याची खात्री मी कशी घेऊ? शशिकांतने बैजूरामला प्रश्न विचारला. मला जाऊ द्या, मी पुन्हा इथे येणार नाही. बैजूरामचे असे बोलणे चालूच होते. तसा शशिकांत बोलला की तू मला वचन दे की तू यापुढे गावातलाच नाही
तर इथे कोणालाही त्रास देणार नाही. त्यात होकार दिला. घाबरतच बहिरामचा होकार आला आणि तो पुन्हा बोलला, माफ करा, मी पुन्हा नाही येणार इथे. इकडे शशिकांत बोलला की मी तुला जाऊन देईल, पण तुझ्या इच्छेच्या काय? तूच बोलला होतास ना, जर मी कुस्ती जिंकलो तर मी तुझी एक इच्छा पूर्ण करेन, आणि मी तुला तुझ्या पाठीवर पाडलं आहे. इकडे गावकऱ्यांचे घंटानाद चालूच होते. कोणी पूजा करत होतं, तर कोणी तर आता रडायला देखील चालू केलं होतं. आणि अचानकच लांबून एक काळी सावली दिसायला लागली. सर्वांना वाटले की कदाचित आता बैजूराम हा रागाच्या भरात हा गावामध्ये येतोय. सगळ्यांच्या मनात एक वेगळी धडकी भरली आणि हळूहळू स्पष्ट दिसू लागले की तो बैजूराम नसून हा तर शशिकांत आहे. मागूनच आवाज आला, अरे तो तर शशिकांत दिसतोय, अरे आपलं सरपंच शशिकांत. एवढं बोलणं झालंच होतं. सगळे गावकरी हे शशिकांतकडे गेले. सगळ्यांना समजून गेले की शशिकांतनी बैजूरामचा पराभूत केला आहे. सगळ्यांनी शशिकांतला आपल्या खांद्यावर उचलले. इकडे शशिकांतने जाऊन देवाचे आभार मानले आणि सगळे त्या बाबांकडे गेले. त्या बाबांचा आशीर्वाद घेतला. ते बाबा स्वतः बोलले की मला देखील देवानेच दिशा दिली होती. माझे काम हे तुला दिशा दाखवणे होते. तसंच मागून प्रश्न आला, अहो सरपंच, पण मला सांगा नेमकी झालं काय? आणि हो, तुम्ही बैजूरामला कसं हरवलं? झालेला सर्व प्रकार हे शशिकांतने गावकऱ्यांना सांगितले. शशिकांतने सांगितले की ज्या वेळेला आपल्या सगळ्यांना समजले की मला कुस्ती करायची आहे, त्याच वेळेला बाबांनी सगळ्यांना बाहेर जायला सांगितले. आणि बाबांनी मला सांगितले की गावकऱ्यांना हे सांग की तुला कुस्ती करायची आहे, पण एक पवित्र धागा मी तुला देत आहे, तो तू कुस्तीच्या आधीच बांध. हा पवित्र धागा आहे, जेणेकरून तुला शक्ती भेटेल. आणि हो, ही कुस्ती खेळतानाच तुला वापरायचं आहे. जर तू ह्याला आधी बांधलास तर कदाचित बैजूराम तुझ्या जवळ येणार नाही. या धाग्यावर देवाची कृपा आहे. जर या धाग्याचं महत्त्व मी त्यावेळेला सांगितलं असतं तर हळूहळू करून हिची दिव्य शक्ती ही कमी झाली असते, आणि असं करूनच मी त्याला मारले. अहो सरपंच, पण मला तुम्ही सांगा, बैजूराम बोलला होता की तुमची एक इच्छा पूर्ण करेल. तुम्ही इच्छा काय मागितली? सुशांतने गावकऱ्यांकडे हसतच बघितले. साधारणच 50 वर्ष झाले आहेत त्या घटनेला. ज्या गावात आधी लांब लांबून पाणी आणायला लागायचे, तिकडे आता पाण्याची शेती आहे. त्या गावामध्ये आता पाण्याची बिलकुल कमी नाहीये. ज्या गावामध्ये आधी दुष्काळामुळे जीव द्यायला लागायचा, आज तेच गावकरी पाण्यामुळे फार श्रीमंत झाले आहेत. शशिकांतने अशी इच्छा मागितली होती की माझ्या या दुष्काळी गावाला वरुण राजाची कृपा नेहमी बरसू दे आणि कधीही ते दुष्काळ नको पडू. मित्रांनो, आपल्याला एक नक्की शिकायला भेटतं. जर प्रत्येक सरपंच किंवा प्रत्येक राजकारणी जर आपल्याला शशिकांत सारखा भेटला, ज्यांनी शेवटपर्यंत आपल्या स्वतःचा स्वार्थ नाही पाहिला, तर खरंच हा देश किती पुढे जाईल. कथा आपल्याला कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तुमचेही काही असे कथा अनुभव असतील तर आपल्या फेसबुक पेजला किंवा आपल्या खालील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेलवर नक्की पाठवा. भेटूया पुढील अशा भयानक भागांमध्ये.